Dear students, we start the next part, Law of Independent Assortment, the third law of Mendel. This law is based on dihybrid cross. It is basic principle of genetics developed by Mendel. It describes how different genes or alleles present on separate chromosomes independently, separate from each other. During formation of gametes, these alleles are then randomly united in fertilization. In dihybrid cross, F2 phenotypic ratio 9:3:3:1 indicates that the two pairs of characters behave independent of each other. It can be concluded that the two characters under a consideration are assorted independently, giving rise to different combinations. यामध्ये या लॉच्या अनुषंगाने आपण ज्या वेळेला अलील्स म्हणजेच कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स गृहीत धरतो त्यावेळेला हे कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स पुढच्या पिढीमध्ये जात असताना त्या ठिकाणी एकाच क्रोमोझोमवरती जरी असले तरीसुद्धा पुढच्या पिढीत जात असताना ते गमेट्सच्या माध्यमातून आपल्याला तिथे इंडिपेंडंटली म्हणजेच त्यांचा दोघांचा परस्पर संबंध न येताना संक्रमित होताना दिसून येतात. These alleles are then randomly united in fertilization. फर्टिलायझेशन प्रक्रियेत गमेटच्या माध्यमातून या ठिकाणी जे अलील्स असतील म्हणजे जे कॅरेक्टर्स असतील ते रँडमली म्हणजेच एकमेकांशी संबंध न येताना पुढच्या पिढीमध्ये जाताना दिसून येतात. डायहायब्रिड क्रॉसमध्ये जर आपण बघितलं तर त्यामध्ये येणारा जो रेशो असेल तो 9:3, 3:3, 3:1 अशा पद्धतीने आपल्याला दिसून येतो. यामध्ये दोन जोड्या ज्या आहेत गुणधर्मांच्या त्या आपल्याला एकमेकांशी संबंध नसताना पुढच्या पिढीमध्ये एक्सप्रेस होताना किंवा स्वतःचं अस्तित्व दाखवताना दिसून येतात. इट कॅन बी कन्क्लुडेड दॅट द टू कॅरेक्टर्स अंडर कन्सिडरेशन आर असॉर्टेड इंडिपेंडंटली. म्हणजेच दोन गुणधर्म जे आहेत ते एकमेकांबरोबरच पुढच्या पिढीत जातील असं नाही, तर दोघंही एकमेकांशी संबंधित नसताना आपल्याला पुढच्या पिढीत संक्रमित होताना दिसून येतात, ज्यामुळे आपल्याला विविध प्रकारच्या कॉम्बिनेशन जे आहेत म्हणजे विविध प्रकारच्या वनस्पती ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात. Statement of law of independent assortment. The law states that when hybrid possessing two or more pairs of contrasting factors, alleles, forms gametes, the factors in each pair segregate independently of the other pair. ज्या वेळेला हायब्रिड म्हणजे संकरित अशा प्रकारच्या वनस्पती ज्या आपण अभ्यासतो किंवा बघतो त्यांच्यामध्ये दोन किंवा दोनापेक्षा जास्त अशा प्रकारचे गुणधर्म असलेले घटक ज्यांना आपण फॅक्टर असं म्हणतो त्या ठिकाणी गमेटच्या माध्यमातून आपल्याला संक्रमित होताना दिसतात. त्यामध्ये आपल्याला हे गुणधर्म जे आहेत ते त्यामधल्या जोडीच्या अनुषंगाने जसेच्या तसे पुढे न जाताना आपल्याला विविध प्रकारे तिथे जाताना दिसून येतात.
फाइंड द रेशो ऑफ डायहायब्रिड टेस्ट क्रॉस बाय यूजिंग पनेट स्क्वेअर. या पद्धतीचं एक आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं जे कार्य आहे ते आपण स्वतः प्रत्येक विद्यार्थ्याने करून बघावायचे आहे. त्यामध्ये डायहायब्रिड टेस्ट क्रॉस जो असेल तो पनेट स्क्वेअरच्या माध्यमातून काढून बघावायचा आहे. बॅक क्रॉस अँड टेस्ट क्रॉस. यातला पहिला भाग बॅक क्रॉस. The F1 individuals obtained in a cross are usually selfed to get the F2 progeny. ज्या वेळेला F1 इंडिव्हिज्युअल्स जे असतील यांच्यामध्ये आपण संकरीकरणाच्या माध्यमातून किंवा क्रॉसच्या माध्यमातून त्या ठिकाणी दोन F1 इंडिव्हिज्युअल जे आहेत यांचा संयोग घडवून आणणार, त्यापासून आपल्याला F2 प्रोजेनी ही प्राप्त होणार. दे कॅन ऑल्सो बी क्रॉस्ड विथ वन ऑफ द टू पेरेंट्स फ्रॉम विच दे वेर डिराइव्ड आयदर रेसेसिव्ह ऑर डॉमिनंट. सच अ क्रॉस इज नोन ॲज बॅक क्रॉस. यामध्ये पुढची पिढी जी असेल म्हणजेच यात F2 प्रोजेनी जी आहे ती तयार झालेली प्रोजेनी परत पहिल्या पालकाशी मग त्यात रेसेसिव्ह किंवा डॉमिनंट म्हणजे स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणारा किंवा स्वतःचं अस्तित्व सिद्ध न करू शकणारा अशा या पालकांपैकी एका पालकाशी ज्या वेळेला संयोग केला जाणार त्या क्रॉसला बॅक क्रॉस असं म्हटलं जातं. पुढचं आहे टेस्ट क्रॉस. द क्रॉस ऑफ F1 हायब्रीड विथ द होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट इज नोन ॲज अ टेस्ट क्रॉस. यामध्ये F1 हायब्रीड जे आहेत ते F1 हायब्रीड तयार झाल्यानंतर त्यातील आपल्याला इंडिव्हिज्युअल जे असतील ते होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर आपल्याला क्रॉस करताना दिसून येतात. त्या प्रकाराला टेस्ट क्रॉस असं म्हटलं जातं. इट इज यूज्ड टू टेस्ट वेदर ॲन इंडिव्हिज्युअल इज होमोझायगस म्हणजेच प्युअर ऑर हेटेरोझायगस हायब्रीड. टेस्ट क्रॉस इज इझी, सिम्पल, रिपीटेबल अँड प्रेडिक्टेबल. टेस्ट क्रॉसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हे जे इंडिव्हिज्युअल्स आहेत हे होमोझायगस म्हणजेच एकाच प्रकारचे गुणधर्म दाखवणारा किंवा जेनोटाईपच्या माध्यमातून स्ट्रक्चर दाखवणारा प्युअर फॉर्म आहे किंवा हेटेरोझायगस म्हणजे हायब्रीड अशा प्रकारचा फॉर्म आहे हे आपण शोधू शकतो. टेस्ट क्रॉस जो असेल हा अतिशय सोपा, साधा आणि पुन्हा पुन्हा करता येण्याजोगा आणि शाश्वत अशा प्रकारचा टेस्ट क्रॉस असतो. टेस्ट क्रॉस कॅन बी यूज टू फाइंड आउट अ जेनोटाइप ऑफ एनी प्लांट विथ डॉमिनंट एक्सप्रेशन, बट it is not known whether it is homozygous, pure or heterozygous for that trait. टेस्ट क्रॉसच्या माध्यमातून आपण जेनोटाईप जो असेल तो मिळवू शकतो. त्यामध्ये डॉमिनंट एक्सप्रेशन जे असेल हे डॉमिनंट एक्सप्रेशन म्हणजे स्वतःला त्याच प्रकारचा गुणधर्म पुढच्या पिढीमध्ये सिद्ध करण्याची जी कुवत असेल ती कुवत आपल्याला टेस्ट क्रॉसच्या माध्यमातून शोधता येते. मात्र त्यामध्ये आपल्याला होमोझायगस म्हणजेच प्युअर पूर्णपणे दोघंही गमेट जे असतील ते सारखेच आहेत किंवा हेटेरोझायगस म्हणजे त्या ठिकाणी हायब्रीड अशा प्रकारचं स्ट्रक्चर त्या ट्रेटसाठी आहे हे आपल्याला सांगता येत नाही. फॉर एक्झाम्पल, अ पी प्लांट having violet, purple flowers is crossed with a pea plant with white flower. If all flowers produced are violet, we can conclude that plant is pure or homozygous, and if we get violet and white flower in 1:1 ratio,
we can conclude that plant is heterozygous. Test cross is also used to introduce useful recessive trait in the hybrids of self-pollinated plants during a rapid crop improvement program. आता यामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला वनस्पती ज्या आहेत त्या वनस्पतींमध्ये जेव्हा आपण क्रॉस घडवून आणणार त्यावेळेला व्हायोलेट रंग म्हणजेच पर्पल किंवा तांबड्या रंगाची फुलं असलेली वनस्पती जी असेल ही वनस्पती पांढऱ्या रंगांची फुलं निर्माण करणाऱ्या वनस्पतीशी क्रॉस घडून आणल्यानंतर जर त्या ठिकाणी व्हायोलेट कलर्ड फ्लावर्स प्लांट कॅन प्रोड्यूस म्हणजेच तांबड्या रंगाची फुलं जी आहेत ती फुलं तिथे जर तयार होताना दिसून आली तर तो डॉमिनंट ट्रेट तिथे आपल्याला दिसतो. परंतु एकाच एक काही फुलं जी आहेत ती जांभळ्या रंगाची आणि काही फुलं जर पांढऱ्या रंगाची वनस्पतींच्या माध्यमातून आपल्याला मिळाली तर ती वनस्पती ही आपल्याला हेटेरोझायगस आहे असं त्या ठिकाणी म्हणावं लागेल. द ग्राफिक रिप्रेझेंटेशन ऑफ टेस्ट क्रॉस recessive parent is cross to find out a unknown genotype. यामध्ये आपल्याला माहीत नसलेला जेनोटाईप जो असेल तो त्या ठिकाणी रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर क्रॉसिंग घडून आणल्यानंतर शोधता येतो. आता पुढच्या याच्यामध्ये या डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशनमध्ये आपल्याला दिसेल होमोझायगस रेसेसिव्ह यामध्ये दोघंही आर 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 हे स्मॉल आहेत म्हणजेच हे रेसेसिव्ह कॅरेक्टर आपल्याला दिसतंय. नंतर ज्या वेळेला आपण डॉमिनंट फेनोटाईप असलेली किंवा जेनोटाईप माहीत नसलेली फक्त बाह्य भागातून आपल्याला निरीक्षणांती कळणारी अशा प्रकारच्या वनस्पतीमधील ही जांभळी फुलं जी आहेत त्यांचा जर अभ्यास आपल्याला करायचा असेल तर त्या वनस्पती या हेटेरोझायगस आहेत किंवा कोणत्या प्रकारच्या आहेत हे शोधण्यासाठी त्यांना आपल्याला या वनस्पतींबरोबर संयोग केल्यानंतर जर त्या माध्यमातून आपल्याला निष्कर्षांती जर व्हायोलेट फ्लावर्स मिळत असतील सर्व व्हायोलेट फ्लावर्स जर मिळत असतील तर जांभळ्या रंगाची फुलं तयार करणारी ही जी वनस्पती आहे ती वनस्पती आपल्याला होमोझायगस डॉमिनंट म्हणून ओळखता येईल. जर होमोझायगस रेसेसिव्ह प्लॅन्टबरोबर आपण जांभळ्या रंगाशी फुलं तयार करणाऱ्या वनस्पतीचा क्रॉस घडवून आणला आणि त्यानंतर दोन वनस्पती ज्या आहेत त्या आपल्याला जांभळ्या रंगाची फुलं तयार करणाऱ्या दिसल्यात आणि दोन पांढऱ्या रंगाच्या फुलं तयार करणाऱ्या दिसल्यात तर त्या ठिकाणी त्या वनस्पतीमध्ये आपल्याला हेटेरोझायगस स्ट्रक्चर किंवा ते फ्लावर जे आहेत ते अननोन फ्लावर जे असेल ते हेटेरोझायगस प्लॅन्टच्या माध्यमातून तयार झालेल्या फ्लावरच्या स्वरूपात आपल्याला ते दिसून येणार. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला माहीत नसलेला जिनोटाईप जर शोधायचा असेल तर तो होमोझायगस रेसेसिव्ह प्लॅन्टबरोबर जर आपण क्रॉस केला तर त्यामध्ये मिळणाऱ्या निष्कर्षांवरून आपण ती वनस्पती ही होमोझायगस म्हणजे प्युअर फॉर्ममध्ये आहे का हेटेरोझायगस म्हणजे हायब्रिड प्लॅन्टमध्ये आहे हे आपल्याला निष्कर्षातून काढता येतं. डेव्हिएशन्स फ्रॉम मेंडेल्स फाइंडिंग्स. तर मेंडेल या शास्त्रज्ञाच्या माध्यमातून आपल्याला जे डेव्हिएशन्स आहेत ते डेव्हिएशन्स या ठिकाणी बघायचे आहेत. फ्यू जनरलायझेशन were arrived at by Mendel on the basis of his experiments of garden pea plants such as single trait, single gene, 2 alleles. यामध्ये एक ट्रेट जो असेल तो एकच जीनच्या माध्यमातून आणि 2 अलिल्स त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात ज्यात कॅरेक्टर एक डॉमिनंट आणि एक रेसेसिव्ह अशा प्रकारचं दिसतं. नंतर 2 alleles show interaction in which one is completely dominant.
आता या अलीलच्या पेअरमध्ये आपल्याला एक जो गुणधर्म असेल हा स्वतःला सिद्ध करणारा त्या ठिकाणी दिसून येतो. फॅक्टर्स और जीन फॉर डिफरंट ट्रेट्स प्रेझेंट ऑन डिफरंट क्रोमोझोम्स असॉर्ट इंडिपेंडंटली. म्हणजे जीन्स जे असतील त्या ठिकाणी त्या जीन्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म गुणसूत्रांच्या माध्यमातून पुढच्या पिढीमध्ये संक्रमित होत असताना एकमेकांशी संबंध नसताना आपल्याला संक्रमित होताना दिसून येतात. With the passage of time, number of deviations were observed, identified in the post-Mendelian era that gave additional information on the patterns of inheritance. These deviations are then described as न्यू मेंडेलिझम. मेंडेलच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला काही जे गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म त्या ठिकाणी ओळखता यायला लागले किंवा त्या ठिकाणी त्यांचा निष्कर्षाच्या स्वरूपात ते मांडले गेलेत. त्यांना न्यू मेंडेलिझम असं म्हटलं जातं. The deviations are single trait, single gene, two alleles showing interactions like codominance and incomplete dominance. Single trait, single gene, more than two alleles or multiple allelism. Single trait, more than one genes, polygenic inheritance showing different epistatic interactions or additive effect. Single gene influencing many traits, प्लिओट्रॉपी. हे आपल्याला आता पुढे बघायचं आहे. It was observed that the phenotypic expression of a gene can be modified or influenced by the other gene. These gene interactions are of two types. फेनोटिपिक एक्सप्रेशन्स म्हणजे बाह्य भागात दिसणारे जे गुणधर्म असतील ते जीनच्या माध्यमातून मॉडिफाईड किंवा म्हणजेच त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये बदल जे आहेत ते बदल आपल्याला दिसून येतील किंवा दुसऱ्या जीनच्यामुळे त्यांच्यावरती आपल्याला परिणाम झालेला दिसून येतो. इंट्राजेनिक इंटरॅक्शन occurs between the alleles of same gene. Example, incomplete dominance and codominance. It also occurs between the multiple allele series of a gene. Second type is intergenic or non-allelic interaction. Occurs between the alleles of different genes present on the same or different chromosomes. Example, pleiotropy, polygenes, epistasis, supplementary and complementary genes, etc. Some of these interactions are discussed below. आता यामध्ये काय इंट्राजेनिक इंटरॅक्शन आणि इंटरजेनिक इंटरॅक्शन जे आहेत त्यांच्या माध्यमातून अलील जे असतील त्या अलीलचा प्रभाव जो असेल म्हणजेच त्या गुणधर्मांचा प्रभाव जो असेल तो आपल्याला विविध प्रकारे दिसून येतो. त्यात इंट्राजेनिक आणि इंटरजेनिक हा प्रभाव कसा दिसून येतो तो आता आपल्याला पुढे उदाहरणांमधून बघायचा आहे. इनकम्प्लीट डॉमिनन्स. In the incomplete dominance, both the alleles or genes of an allelomorphic pair
एक्सप्रेस देमसेल्स पार्शियली. आता दोघंही अलील जे असतील त्यामधील जे जीन्स आहेत त्यातले गुणधर्म हे सारख्याच प्रकारात आपल्याला त्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व सिद्ध करताना दिसून येतात. वन अलील जीन कॅनॉट सप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर अलील. त्यामध्ये एखादा अलील हा म्हणजेच एखादा गुणधर्म जो असेल तो दुसऱ्या गुणधर्माला त्या ठिकाणी सप्रेस म्हणजेच त्याचं अस्तित्व दाबताना किंवा अस्तित्व पुढे न दिसू देण्याची प्रक्रिया होऊ देत नाही. म्हणजेच दोघंही गुणधर्म जे असतील ते सारख्या प्रमाणात आपल्याला पुढच्या पिढीमध्ये एक्सप्रेस होताना म्हणजेच सिद्ध होताना दिसून येतात. In such case, there is an intermediate expression in the F1 hybrid. यामध्ये F1 हायब्रिड्स जे तयार होतील त्यांच्यामध्ये पालकांमधले दोघंही गुणधर्म समप्रमाणामध्ये आपल्याला दिसून येणार. अ वेल नोन एक्झाम्पल इज द फ्लॉवर कलर ऑफ मिराबिलिस जलापा. इफ a red flowered capital R plant is crossed with a white flowered small r plant, then F1 offsprings have pink capital R small r flowers. या उदाहरणात मिराबिलिस जलापा नावाच्या वनस्पतीमध्ये कॅपिटल आर म्हणजेच लाल रंगचे फुलं जे असतील त्या तयार करणाऱ्या वनस्पती आणि स्मॉल आर म्हणजेच पांढऱ्या रंगाचे फुलं तयार करणाऱ्या वनस्पती ज्या आहेत यांच्यात ज्या वेळेला संयोग घडून येणार त्यावेळेला तयार होणारी जी नवीन वनस्पती असेल त्या वनस्पतीमध्ये लाल रंग आणि पांढरा रंग या दोघंही रंग आपल्याला एकत्रितरित्या येऊन त्यापासून तयार होणाऱ्या नवीन वनस्पतीमध्ये पिंक म्हणजेच लालसर रंग आपल्याला दिसून येणार, ज्यात पांढरा आणि लाल असे दोघंही रंग एकत्रितरित्या आपल्याला त्या वनस्पतींमध्ये फुलांच्या माध्यमातून दिसून येतात. याला म्हटलं जातं इनकम्प्लीट डॉमिनन्स. म्हणजेच कोणताच गुणधर्म हा दाबला जात नाही आणि कोणताच गुणधर्म हा दुसऱ्याला न दाबताना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करू शकत नाही. आता या चार्टमध्ये आपल्याला रेड फ्लावर, व्हाईट फ्लावर यामध्ये कॅपिटल आर अशा पद्धतीने पॅरेंट जे आहेत त्या पॅरेंट्समधला जेनोटाईप दिसतो. गमेट्स फॉर्मेशन ज्या वेळेला होणार त्यावेळेला कॅपिटल आरमधला एक आर आणि स्मॉल आर म्हणजेच व्हाईट फ्लावर तयार करणाऱ्या वनस्पतीमधला स्मॉल आर हा गमेट आपल्याला तयार झालेला दिसून येईल. ज्या वेळेला हे दोघंही गमेट एकत्र येतील त्यावेळेला त्यापासून F1 हायब्रिड वनस्पती तयार होईल, जी आपल्याला पिंक फ्लावर म्हणजेच गुलाबी रंगाची फ्लावर किंवा गुलाबी रंगाचे फुलांची निर्मिती करताना दिसून येईल. यामध्ये कॅपिटल आर म्हणजेच लाल रंग आणि स्मॉल आर म्हणजेच पांढरा रंग तयार करणाऱ्या फुलांमधील गुणधर्म हे एकत्रित होऊन गुलाबी रंगाचं फूल जे असेल ते त्या वनस्पतीमध्ये आपल्याला तयार झालेलं दिसून येईल. याला म्हटलं जातं इनकम्प्लीट डॉमिनन्स. पुढचा भाग कोडॉमिनन्स. In codominance, both the alleles genes of an allelomorphic pair express themselves equally in F1 hybrids. Such alleles which are able to express themselves equally independently in hybrids are called codominant alleles. Thus, in codominance, both alleles are expressed. यामध्ये दोघंही गुणधर्म जे असतील ते गुणधर्म सारख्या प्रमाणामध्ये आपल्याला पुढच्या पिढीमध्ये
गेलेले दिसून येतात आणि ते गुणधर्म जे असतील ते एकमेकांशी संबंधित नसतानासुद्धा पुढच्या पिढीमध्ये सारख्याच प्रमाणात संक्रमित होताना दिसून येतात. म्हणून या प्रकाराला कोडॉमिनन्स असं म्हटलं जातं. तर यामध्ये जे उदाहरण दिलेलं आहे ते म्हणजेच कलर कोट इन कॅटल्स. क्लासिक एक्झाम्पल ऑफ कोडॉमिनन्स इज coat color in cattle. There are two types, one with red coat with red color hair and other with white coat with white hair. When red cattle, capital R, are crossed with white cattle, capital W, F1 hybrids, capital R, capital W, are रोआन. त्या ठिकाणी लाल रंगाचे जे रंग असलेल्या शरीरावरती असलेले जे प्राणी आहेत किंवा त्या ठिकाणी गाय असेल यांच्यामध्ये ज्या वेळेला क्रॉस घडून आणलं जाईल आणि त्यात पांढरा रंग शरीरावरती असणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या गायींमध्ये ज्या वेळेला क्रॉस घडून आणला जाईल त्यावेळेला त्यांच्यापासून तयार होणारा जे F1 हायब्रिड असेल ही कॅपिटल R, कॅपिटल W म्हणजेच त्या ठिकाणी गव्हाळ रंगाने तयार होणारा नवीन इंडिव्हिज्युअल दिसेल. रोअन हॅव द मिक्सचर ऑफ रेड अँड व्हाईट कलर हेअर. रोअन कलर म्हणजेच गव्हाळ रंग ज्यामध्ये लाल रंग आणि पांढरा रंग या दोघंही रंग जे आहेत ते हेअर कलरच्या माध्यमातून दिसून येतील. Thus both the traits are expressed equally in F2 generation. Red, capital R, Roan, capital R, capital W, and white, capital W, are produced in the ratio of 1:2:1. Thus, in codominance, the genotypic and phenotypic ratios are identical. यामध्ये जेनोटिपिक रेशो आणि फेनोटिपिक रेशो जे असतील ते आपल्याला सारख्या प्रकारचे दिसून येतात. पुढचा भाग आहे मल्टिपल अलिल्स. मोर दॅन 2 अल्टरनेटिव्ह फॉर्म्स alleles of a gene in a population occupying the same locus on a chromosome or its homologue. यामध्ये आपण जर बघितलं तर 2 किंवा 2पेक्षा जास्त फॉर्म्स जे असतील अलीलच्या माध्यमातून ते आपल्याला विशिष्ट पद्धतीने पॉप्युलेशनमध्ये आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी हे गुणसूत्रांच्या माध्यमातून दिसून येतात. मल्टिपल अलेल्स अराइज बाय अ म्युटेशन्स ऑफ द वाइल्ड टाइप ऑफ जीन. अ जीन कॅन म्युटेट सेव्हरल टाइम प्रोड्युसिंग अ सिरीज ऑफ अल्टरनेटिव्ह एक्सप्रेशन. जीन्स जे असतील यांच्यामध्ये म्युटेशन म्हणजेच अचानक झालेला बदल जो आहे तो दिसून येणार आणि त्या बदलांच्या माध्यमातून विशिष्ट प्रकारचे गुणधर्म जे आहेत ते तयार होऊन ते आपल्याला पुढच्या पिढ्यांमध्ये एक्सप्रेस होताना दिसून येणार. डिफरंट अलील्स इन अ सिरीज शो डॉमिनंट recessive relation or may show codominance or incomplete dominance among themselves. Wild type is dominant over all other mutant alleles. यामध्ये वाईल्ड टाईप जे आहेत ते मात्र आपल्याला त्यांचं अस्तित्व इतरांपेक्षा जास्त प्रभावाने दाखवताना दिसून येतात. मात्र इतर अलील जे आहेत ते अलील्स आपल्याला डॉमिनंट
आणि रेसेसिव्ह रिलेशन जे असेल ते कोडॉमिनन्स किंवा इनकम्प्लीट डॉमिनन्सच्या माध्यमातून दाखवताना दिसून येईल. तर यामध्ये उदाहरण जे दिलेलं आहे हे आहे ड्रॉसोफिला या कीटकामध्ये जर आपण बघितलं तर इन ड्रॉसोफिला अ लार्ज नंबर ऑफ मल्टिपल अलिल्स आर नोन. एक्झाम्पल द साईज ऑफ विंग्स फ्रॉम नॉर्मल विंग्स टू वेस्टिजियल विंग्स. आता त्यामध्ये आपल्याला नो विंग्स किंवा त्या ठिकाणी नॉर्मल विंग्स म्हणजे पंख जे असतील ते पंख नॉर्मल म्हणजे साध्या पद्धतीने नेहमीप्रमाणे आपल्याला विकसित झालेले दिसतील, तर काहींमध्ये वेस्टिजियल प्रकारचे म्हणजे गळून पडणारे अशा प्रकारचे पंख दिसून येतात. दॅट इज जस्ट स्टम्प्स म्हणजे फक्त एक विशिष्ट प्रकारच्या दांड्यांसारखे स्ट्रक्चर त्यांच्या पंखांच्या स्वरूपात दिसून येणार. इज ड्यू टू वन अलील VG in homozygous condition. The normal wing is wild type while vestigial wing is recessive type. Another good example of multiple alleles is ABO blood grouping in human beings. माणसामध्ये रक्त गट जो असेल तो सुद्धा मल्टिपल अलीलच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतो. विभिन्न प्रकारच्या व्यक्तींमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रक्तगट जे आहेत ते आपल्याला दिसून येतात. हे मल्टिपल अलील्सच्या माध्यमातूनच आपल्याला दिसतं. क्युरियोसिटी बॉक्स. व्हॉट इज द क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह इनहेरिटन्स? Find out the traits of a quantitative inheritance in humans. आता या प्रकारचे जे प्रश्न आहेत हे आपण शोधून त्या पद्धतीने स्वतः त्यावर विचार करायचा आहे.